सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। देवगड तालुक्यातील तारामुंबरी विठ्ठल नामाच्या गजरानं दुमदुमून गेली आहे। विठ्ठलाच्या अखंड जयघोषात तारामुंबरी ते श्री क्षेत्र पंढरपूर पायीवारी पालखी सोहळ्याला उत्साहात प्रारंभ झाला। श्री विठ्ठल रखुमाई मंदिर देवस्थान तारामुंबरी आणि हबप नामदेव महाराज तळवडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या पायीवारीत शेकडो वारकरी आणि भाविक सहभागी झाले। उद्योजक नंदकुमार घाटे यांच्या हस्ते विठ्ठल रखुमाईची विधिवत पूजा करण्यात आली। यावेळी विविध मान्यवरांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। जगद्गुरु तुकाराम महाराज एकनाथ महाराज की गोपाल काका महाराज की दुसरी रान करा
ठिकाणी खांब्यामध्ये कीर्तनं, प्रवचनं आणि भजनं होत असतात आणि याचा आनंद संपूर्ण आम्ही तर इथे गावातील बाहेरून आपल्या मुंबईकडून ठाण्याकडून सर्व मंडळी आपल्या तालुक्यामधून सर्व मंडळी मधल्यामध्ये जसं त्यांना टाईम मिळतो तसं सहभागी होत असतात आणि त्याचा आनंद घेत असतात.